नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवणार आहे उपवासाचा दही वडा। खूप कमी साहित्यात बनवणार आहे। उपवासाचा दही वडा तयार करण्यासाठी साहित्य पाहूया काय काय लागते। 2 बटाटे घेतलेले आहेत उकडून, साल काढून घेतलेली आहे त्याची। 1 कप दही घ्यायचा आहे घट्ट, आणि वरीचे तांदूळ 1 वाटी, आणि 1 चमचा शाबूचे तांदूळ मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि ते चाळलेले आहेत। 2 चमचे मीठ, 2 चमचे लाल तिखट उपवासाची, आणि 1 चमचा साखर, पिठी साखर घ्यायची आहे। आता हे बटाटे जे आहेत ते बटाटा मॅशरने पूर्ण स्मॅश करून घेऊया। आता आपण यामध्ये लाल तिखट, मीठ चवीनुसार, घालून ते व्यवस्थित एकत्र करून घेऊया। आता यामध्ये आपण वरीच्या तांदळाचे पीठ 1 चमचा मिक्स करतोय, 1 ते अर्धा चमचा। हे व्यवस्थित एकजीव करून आता याचे छोटे छोटे आकाराचे गोळे तयार करून घेऊया आपण। अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून घेते मी। आता हे गोळे बनवून तयार आहेत। आता आपण एका बाउल मध्ये वरीच्या तांदळाचे पीठ घेतोय, त्यामध्ये चवीनुसार तिखट, ही उपवासाची लाल तिखट आहे। कशी करायची ते मी चॅनेलला अपलोड केलेला आहे व्हिडिओ, बघू शकता तुम्ही। चवीनुसार मीठ, हे अगोदर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे। गरजेनुसार पाणी घालून व्यवस्थित ते बॅटर तयार करून घ्यायचे आहे। जास्त पाणी घालू नका। तयार झालेले आहे बघा। काही भागामध्ये उपवासासाठी जिरे पण वापरतात, तर कोथिंबीर सुद्धा खाल्ली जाते। जर उपवासाला चालत असेल तर यामध्ये घातली तरी काही हरकत नाही। तयार केलेले गोळे आपण या पिठामध्ये घालून त्याचे व्यवस्थित कोटिंग करून घेऊन तेलामध्ये तळून घेणार आहे। आता एका पॅन मध्ये तेल गरम करून घेतलेले आहे। आता हे वडे त्यामध्ये सोडूया। आता हे छान तळले गेलेले आहेत, काढून घेते मी।
दुसरे वडे पण अशा पद्धतीने तळून घेते। सर्व वडे तळून तयार आहेत। आता आपण दही घेणार आहे। 1 कप दही घेतलेले, त्या दह्यामध्ये साखर आणि थोडंसं मीठ घालतोय आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे। सर्व दही एकजीव करून घ्यायचे आहे। गुठळे नाही राहिले पाहिजेत दह्याचे। एका प्लेटमध्ये वडे ठेवून घेऊया पहिल्यांदा। आणि त्यावरती दही सोडायचे आहे। आणि थोडीशी लाल तिखट। माझ्या डिश जर आवडत असतील तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। बेल आयकॉनचे बटन पण दाबा, म्हणजे रेसिपी नवीन केल्या तुम्हाला मेसेज येतील। चला तर मग पुन्हा भेटूया। थँक यू।